मुंबईला आलो पण आपले व्हिडिओ बनवायचे राहिल्या सगळ्या. तर काय 4-5 दिवस गॅप पडला यार व्हिडिओला. मुंबईला येऊन सर्दी पण झाली खूप. पाणी ना आता पाणी हो. चेंज होत लगेच. बायकोचा फोन काय हो 4 दिवस मुंबईला काय गेल्या विसरल्या नाही गो, तुला काय विसरीन मी. हो काय मुंबईला असू ना तू पुण्याला असू, तुला काय विसरीन. बायकोच तू माझी सक्की. ऐसा काय मग आमची पण एकुलती एक. याद पण येत नसेल माझी आता तुम्हाला. नाही तुझी मोप याद येतं म्हणा. हो सहीच मोप याद येतं तुझी म्हणा. मग मला सांगा माझी याद आल्यावर तुम्ही काय करता हो? याद आल्यावर काय कर तू. तुझी याद आली ना म्हणा, मी तुझी पसंतची मशेरी लावतो मशेरी. भाभींची मजाक करते. भाभी काय तुम्ही मजाक करते. असून द्या हो घोस आहेत माझं. मजाक करता. अगं मला देवच तू. मला पण तुझी मोप याद येतं. तुला तर येतं का माझी याद. मी तुम्हाला पल पलला याद करतो. हो काय मग आज तुम्हाला मला सांग, माझी याद आल्यावर तू काय करतेस. मी पण तुमच्या पसंतचा विमल खातो 15 वाला. मैं तेरी दुश्मन दुश्मन बनेगा, मैं ना